तर आज आपण चाललो होते म्हणजे कुर्ले पकडूक. हे बघा तरी बघा त्यासाठी बघा इथं होते कुर्ले. तर मित्रांनो काय मग कसं काय बरा मा. तर आज आपण चाललो होते म्हणजे कुर्ले पकडूक म्हणजेच खेकडे पकडूक असतात ना ते चाललो. तर माझ्याबरोबर राहुल आणि आम्ही अजून काय पाऊस लागाक नाही त्याच्यामुळे जे काय कुर्ले असतात ना ते गावाक नाही आहेत. कारण पाऊस लागलो ना की चन्नीचे मासे असतात त्याचं पण व्हिडिओ येतो पण अजून काही पाऊसच पडाक नाही त्याच्यामुळे कंटाळलं. सगळेजण त्रासले आहेत कधी पाऊस पडता आणि कधी चन्नीचे मासे असतात ते धरूक जातात. तर कुर्ले पण तेव्हा गावतात. तर आम्ही आता जातो ते नदीर जातो कुर्ले पकडूक. तर माझ्याबरोबर राहुल असा तर राहुल बरोबर आम्ही नदीर जातलो. तर चला जाऊया आम्ही. खय टाकतो हे टाकून ठेवतो. तर मित्रांनो बघा हई साव लावलेलं आणि ते का काहीतरी लावलेलं आणि हई टाकलेले आहे ते बघा. हई एक टाकलेलं आणि त्यानंतर हे बघा हय हा साव बघा हय हे बघा हे साव असा थईपर्यंत आणि हडे पकडू गेलं आम्ही गणेश घाटावर. बघा थई असा राहुल थई एक टाकलं हयतीर एक टाकलेलं आता बघा थई टाकलेलं आणि त्या साईड एक परत टाकलं नाही बघा आता गावता काय. तर मित्रांनो हे बघा हां आता तर हे बघा मित्रांनो हे चिंगूळ असतात हे बघा एकदम बारीक घातले असतात आणि हे जे आपल्याकडे बाकीच्या ठिकाणी येतात ते बघा सगळे बारके आहेत. थई पण असतात आणि थई पण असतात. बघा किती आहेत बघा हे सगळे बारके बारके दिसतात ना सगळे चिंगूळ आहेत पण ते बारीक घातले एकदम असतात ते नंतर मोठे होतील आता. तर हे बघा पहिलीच गावली आहे कुर्ली. हे बघा एक डेंगू काय आहे तिथं बघा ही एक कोण एक गावली आहे पहिलीच इतकं पुढे आणून आणि ते पिशवीत ठेवतं आणि हडे बाकीच्या ठिकाणी टाकलेले आहेत. तर ते का बघूया गावता काय. हे बघा हय गावली आहे साठी. नाही बघा एका कुर्ली लागली हे बघा साव पूर्ण ताणलेलं आहे बघा आणि मगाशी त्या साईड एक मिळालेली आणि आता ह्या साईड एक बघा. अरे बघा ही दुसरी कुर्ली गावली. हां हे बघा आणि आधी ते हे साव असा आणि त्याका गावली ना की जवळ येली की ही दांडी आहे त्याका जाळी बांधलेली आहे त्यांनी पकडतं. ही बघा ही दुसरी कुर्ली मी आली. टाकते का पिशवी आम्ही पिशवी हां हे बघा टाकते दोन गावले पिशवी हे बघा आणि टाकलेले आहेत आता 4 ठिकाणी टाकलेले आहेत. हे 2 ठिकाणी गावले आहेत तर बघ आता डे गावतात.
आणि थंय पण ते बघा थंय म्हणजे आमच्या वर्गातलं पॉलिटेक्निकला ना तो थंय इला तो बघा तो थंय गरवतात ते म्हणजे ते हैनाच गेले आणि थंय गरवता गेलेत आणि त्या साईडीक नदी असा ह्यो व्हाळा असा आणि त्या साईडीक नदी आता त्या ठिकाणी खूप जण गरव करतात ते बघा मग असे त्या साईडीक गावलेले आणि बघा ह्या साईडीक एक टाकलेले हय आणि हे बघा ह्या असा आणि थंय टाकलेली आहे बघ थंय तो बघा थंय आणि मध्ये टाकलेले आहेत तो बघा थंय एक मध्ये ते त्यासाठी एक 2 आहेत त्यासाठी 4 आणि थंय एक 5 म्हणजे 5 आहेत अजून टाकलेले 2 आहेत ना थैले तेका गावले मग असे 2 आणि आता बघ हडे गावतात की नाही आता ते सुकती आहे म्हणजे भरती असले ना की जास्त गावतात आणि मोठे असतात ते गावतात आणि आता सुकती आहे त्याच्यामुळे जरा छोटे आहेत पण मिळतात आता इतकी पण जास्त सुकती नाही पण असं थोडीफार म्हणजे नुकती सुकती लागली आता भरती जास्त करून गावतात तो बघा थंय राहुलला थंय करता आणि हय टाकलेले आहेत आणि थंय असत नाही हय होती अट्टा कुर्ली घेऊन गेली इकडे लांबपर्यंत घेऊन गेलेली तोडले तर मित्रांनो बघा तिसरी मिळाली आहे त्यासाठी मिळालेले 2 त्यासाठी मिळाले जाऊन दे बघा ये का पाय थंय का नाही का धर पाय धरलं सोड धरलं सोड सोड एक डेंगू काय तुझ्या पाया का हे बघा हे डेंगू धरलं बघा हे डेंगू आहे बघा कसलं धरलेलं आहे मग अशी राहुलच्या बायका एका कुर्ल्यानं धरलेल्या ना त्याच्या चपलाचा ह्या काढलेला आणि इतकं घट्ट धरतं आणि हाताक जर बोटाक धरला ना तो फोडून काढता येऊ तर ही तिसरी कुर्ली आहे कुठली डेंगू घेते काय पर्याय नाही तर ही चौथी गावली आहे कुर्ली ही चौथी कुर्ली हे ते वाटणार 4 कुर्ले आले त्याच्यात
बघा मित्रांनो 4 गावले आहेत आमका आणि आम्ही आता भेंडा होती ती काढलो सगळी आणि आता आम्ही चाललो घराके बघ. आणि हा जाळा होता ज्याने काढी आम्ही म्हणजे वळली ना की ह्याने काढी. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचे कुर्ले पकडून झालेले आहेत आणि आम्ही आता इलं होते म्हणजे डायरेक्ट घरात. तर असं थोडंफार व्हिडिओ होतो. तर आम्ही पहिल्यांदाच गेलेलो आहे कुर्ले पकडूक. तर ते खूप वेळा जातात म्हणजे राहुल आणि कोण असतात त्याला ना ते खूप जण जातात. म्हणजे तो सांगत होतो की त्याने आधी बघल्यान म्हणजे आता तुमका माहीत आहे की यूट्यूबला आणि सगळ्या गाव मिळतात. तर त्याने तसंच त्यांनी यूट्यूबला आणि बघल्यान आणि नंतर मग तो गेलो त्याच्यानंतर मग खूप जण जाऊक लागले ते असं आला. तर आमका मिळाले ते म्हणजे 4च मिळाले. कारण कसा माहीत आहे भरती नव्हती. आम्ही चुकीच्या टायमार म्हणजे भरतीच्या टायमार गेलंच ना तर जास्त गावचं तसं. त्याच्यामुळे भरतीच्या आम्ही सुकतेच्या टायमात गेलेलो त्याच्यामुळे म्हणजे सुकती लागत होती नुकती त्याच्यामुळे कमी गावले. जर भरती असली ना तर खूप. आणि सकाळीच तो एक पोरगं होईल ना सकाळी तो येऊन गेलेलो ते करवून आणि 5 कुर्ले घेऊन गेलेलो. त्याच्यामुळे आमचा लक बॅर पण गावले. आमका 4 तरी गावले पण त्याच्यापेक्षा मोठे गावतात असं असता. तर गावले आमका ते पण खूप झाले. तर एक थोडक्यात एक्सपिरियन्स कसं पकडतात ना तो बघू मी थोडक्यात गेलो आहे तर मस्त वाटला. तर पाऊस पडलो ना की खूप मासे येतात म्हणजे वर चढतात तेव्हा मासे पकडूक जातात पहिल्या दिवशी. आणि त्याच्यानंतर मग कुर्ले पण गावतात. ते गावतात ना ते काळ्या कलरचे पूर्ण असतात आणि ते कडक असतात ते. तर ते गावतात असं असतं. तर ते अजून पाऊसच बडाक नाही होय त्याच्यामुळे अजून मासे तडाकत नाही तसा विषय झाला. तर तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. आता आम्ही भेटूया ते म्हणजे दुसऱ्या व्लॉगमध्ये. बघूया आता काय तो पुढचा व्लॉग होता. चला आम्ही आता पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया.